Hello, good afternoon everybody. In last video lecture we have seen chemical properties. Okay, chemical properties of 16, 17 आणि 18 ग्रुपच्या आपण बऱ्याचशाच chemical properties पाहिलेल्या आहेत. Okay, so now we'll see the ozone. Okay, physical chemical properties of ozone. What are the characteristics of ozone? How ozone is prepared in the laboratory? Is it clear? Okay, ozone having formula O3. Okay. Ozone is an allotropic form of oxygen. You know that? Ozone is an allotropic form of oxygen. Oxygen चे allotropes आहेत O2, त्याच्यानंतर O3, त्याच्यानंतर monoatomic form मध्ये असलेला oxygen. Okay. So ozone is an allotropic form of oxygen. You know that it is highly reactive, explosive, and having pungent odor. It is highly reactive, explosive, harmful सुद्धा आहे तो. It is highly reactive, explosive, and having pungent odor. Oxygen in the upper atmosphere absorb energy. म्हणजे अप्पर ॲटमॉस्फिअर मध्ये असणारा जो ऑक्सिजन आहे, ओके, ऑक्सिजन इन द अप्पर ॲटमॉस्फिअर absorb energy in the form of ultraviolet light. In the form of ultraviolet light, okay, and changes into atomic oxygen and combines with, आणि तेच ऑक्सिजन कशासोबत कंबाईन होणार आहेत मोनोएटॉमिक स्टेट मधले, and combines with, मी काय म्हटलं की अप्पर स्टेट मध्ये किंवा अप्पर ॲटमॉस्फिअर मध्ये जो ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन इन द अप्पर ॲटमॉस्फिअर absorb energy, तो एनर्जी absorb करतो in the form of ultraviolet light, okay, and changes to atomic oxygen, and that oxygen combines with monoatomic oxygen and to form a ozone. आणि काय तयार होतो? ओझोन तयार होतो. ओके, O2 it gives oxygen plus oxygen, okay, then O2 again combines with monoatomic oxygen and to form O3. Okay, ozone is an allotropic form of oxygen. Okay, it is highly reactive, explosive, and having pungent odor. Okay, oxygen in the upper atmosphere absorb energy. तो काय करतो? एनर्जी absorb करतो. Absorb energy in the form of ultraviolet light. Okay, and changes in the atomic oxygen. And these atomic oxygen combines with monoatomic oxygen and to form O3. आणि त्याच्यापासून काय तयार होतो? ओझोन तयार होतो. ओके, O3. देन हा जो ओझोन आहे, हा ओझोन कुठे एक्झिस्ट होतो? तर ओझोन एक्झिस्ट इन द स्ट्रॅटोस्फियर. ओझोन एक्झिस्ट इन द स्ट्रॅटोस्फियर. स्ट्रॅटोस्फियर मध्ये हा ओझोन एक्झिस्ट होतो. ओके, ओझोन एक्झिस्ट इन द स्ट्रॅटोस्फियर. त्याला आपण स्ट्रॅटोस्फेरिक पूल किंवा ओझोन अम्ब्रेला असे म्हणतो. स्ट्रॅटोस्फेरिक पूल or ozone umbrella. Okay, ozone exists in stratosphere. Okay, so this is known as stratospheric pull or ozone umbrella. मग हा स्ट्रॅटोस्फेरिक पूल किंवा ओझोन अम्ब्रेला एक्झॅक्टली काय करतात? तर ओझोन अम्ब्रेला फिल्टर्स आउट. ओझोन अम्ब्रेला फिल्टर आउट्स दी सन रेज किंवा हार्मफुल रेज म्हणूया, लाईक अल्ट्राव्हायोलेट रेज. ओके, सो ओझोन अम्ब्रेला filter out the harmful rays like ultraviolet rays, okay, and helps to sustain the life on the earth. जर का हा ओझोन नसता, म्हणजे थोडक्यात ओझोन इन शॉर्ट कशाचं काम करतोय? फिल्ट्रेशनचं काम करतोय, की सन पासून येणारे जे हार्मफुल रेज आहेत तो तिथं ऍब्झॉर्ब करतो, फिल्टर करतो, आणि जे युजफुल रेज आहेत ते काय होतात? अर्थवरती फॉल होतात. अदरवाइज अर्थवरचं जे बायोस्फिअर आहे ते काय झालं असतं? ब्लास्ट झालं असतं.
ओके. सो ओझोन अम्ब्रेला, थोडक्यात ओझोन लेअर जो आहे तो ओझोन लेअर काय करतो, तर ओझोन लेअर प्रोटेक्ट द अर्थ सरफेस. ओझोन लेअर प्रोटेक्ट द अर्थ सरफेस फ्रॉम द अल्ट्राव्हायोलेट लाईट किंवा अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन. ओके. सो दिस इज कॉल्ड ओझोन अम्ब्रेला आणि त्यालाच आपण काय म्हणतो, ओझोन अम्ब्रेला. बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारला जातो, एक्सप्लेन ओझोन अम्ब्रेला. तर हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन करावं लागणार आहे. ओके. सो ओझोन लेअर प्रोटेक्ट्स द अर्थ सरफेस फ्रॉम द अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन. अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन, दिस इज कॉल्ड ओझोन अम्ब्रेला आणि त्यालाच आपण काय म्हणतो, ओझोन अम्ब्रेला असं म्हणतो. इज इट क्लिअर? ओके. देन लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन. लॅबोरेटरी प्रिपरेशन करायचंय ओझोनचं. लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन. लॅबोरेटरी प्रिपरेशन. लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन. Preparation of ozone. Okay. Laboratory preparation. Laboratory preparation of ozone. लॅब मध्ये आपण ओझोन कसा प्रिपेअर करतो, तर ओझोन इज प्रिपेअर्ड इन द लॅब. ओके. ओझोन हा आपण लॅब मध्ये प्रिपेअर करतो किंवा ओझोन इज प्रिपेअर्ड इन द लॅबोरेटरी. ओके. when dry stream slow में अपन when slow dry stream of oxygen, slow dry stream म्हणजे ऑक्सिजनची थोडक्यात वाफ म्हणूया, वेपर्स म्हणूया. ओके. सो when slow dry stream of oxygen is passed over, is passed through, oxygen is passed through silent electric discharge, passed through silent electric discharge, then oxygen gets converted into ozone. Okay. Then oxygen gets converted into ozone. Okay. How ozone is prepared in laboratory? So ozone is prepared in the laboratory when slow dry stream of oxygen, म्हणजे अतिशय स्लो अशी स्ट्रीम ऑक्सिजनची आपल्याला पास करायची आहे. when slow dry stream of oxygen is passed through silent electric discharge, then oxygen gets converted. त्यावेळी काय होणार आहे, ऑक्सिजन गेट्स कन्व्हर्टेड इनटू ओझोन. ऑक्सिजनचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे, तर ओझोन मध्ये होणार आहे. ऑक्सिजन गेट्स कन्व्हर्टेड इनटू ozone. Okay. And the product, ozonized product, त्याला आपण म्हणतो, this is the ozonized product. Okay. Thrice O2 electric discharge. Okay. Electric discharge. Twice O3. Okay. Enthalpy delta H is equal to plus 142 kilojoule per mole. Okay. म्हणजे when slow dry stream of oxygen is passed through silent electric discharge, then oxygen gets converted into ozone. ऑक्सिजनचं कन्वर्जन कशामध्ये होत आहे, तर ओझोन मध्ये होत आहे. ओके. ऑक्सिजन गेट्स कन्वर्टेड इनटू ओझोन. ओके. सो thrice of O2 it gives twice of O3, रिव्हर्सिबल प्रोसेस आहे. एन्थाल्पी डेल्टा H is equal to plus 142 kilojoule per mole. ओके. आता दिस इज ए एंडोथर्मिक रिॲक्शन.
ही काय आहे, एंडोथर्मिक रिॲक्शन आहे, हीट ऍब्झॉर्ब केली जाते. तिथे जर नेगेटिव्ह साइन असतं तर तिथे आपण काय म्हणलं असतो, एक्झोथर्मिक प्रोसेस किंवा एक्झोथर्मिक रिॲक्शन. सो दिस इज एंडोथर्मिक रिॲक्शन. ही काय आहे, एंडोथर्मिक रिॲक्शन आहे. आणि याच्यामध्ये आपण जो सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज यूज केलेला आहे, तर सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज इज इम्पॉर्टंट फॉर द प्रिपरेशन ऑफ ओझोन. ओके, बिकॉज इट प्रिव्हेंट्स दी डिकम्पोजिशन ऑफ ओझोन. ते काय करते, तर आपल्या ओझोनचं डिकम्पोजिशन थांबवते. ओके, सो सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज is important. Silent electric discharge is important for the preparation of ozone, because it prevents the decomposition of ozone, of ozone. The ओझोनचं डिकम्पोजिशन थांबवते. It prevents the decomposition of ozone. So in this way ozone is prepared in the laboratory. अशा पद्धतीने आपण ओझोन हा लॅबोरेटरी मध्ये प्रिपेअर करत असतो. म्हणजे जी ऑक्सिजनची स्लो स्ट्रीम आहे ती स्ट्रीम आपल्याला सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज मधून पास करायचे, की जेणेकरून ऑक्सिजनचं कन्व्हर्जन ओझोन मध्ये होईल आणि आपल्याला काय मिळतो, तो ओझोनाइज्ड प्रोडक्ट मिळतो. दिस इज ए ओझोनाइज्ड प्रोडक्ट. ओके, सो थ्राइस ऑफ O2 रिव्हर्सिबल इलेक्ट्रिक डिस्चार्ज, इट गिव्स ट्वाइस ऑफ O3. ओके, डेल्टा H म्हणजे एन्थाल्पी is equal to plus 142 kilojoule per mole. So this is a endothermic reaction, endothermic process. ओके, सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज इज इम्पॉर्टंट. इथं आपण जो सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज यूज केलेला आहे, तर सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज इज इम्पॉर्टंट फॉर द प्रिपरेशन ऑफ ओझोन बिकॉज इट प्रिव्हेंट्स द डिकम्पोजिशन ऑफ ओझोन. कारण त्याच्यामुळं काय होतंय, तर ओझोनचं डिकम्पोजिशन काय होतंय, थांबतंय. ओके, आफ्टर दॅट फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन. त्याच्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज काय आहेत ओझोनच्या, हा पार्ट अंडरस्टँडिंग साठी खूप इझी आहे. बऱ्याच वेळा ओझोन बद्दल बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला माहिती आहेत. ओके, ओझोनचं एक्झॅक्टली फंक्शन काय आहे, ओझोन कुठे एक्झिस्ट होतो, ओझोन कुणाचा ॲलोट्रॉपिक फॉर्म आहे. ओके, ओझोन आपण ओझोन अम्ब्रेला का म्हणतो, ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी नोन आहेत. ओके, देन फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन, ओझोनच्या फिजिकल प्रॉपर्टीज. ओके, ओके, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन. तर काय आहेत फिजिकल प्रॉपर्टीज ओझोनच्या, तर गॅसियस स्टेट मध्ये जो ओझोन आहे, ओके, गॅसियस ओझोन इज ब्ल्यू ह्याच्यामध्ये असतो, फ्लेम मध्ये तो. सो गॅसियस ओझोन इज ब्ल्यू. त्याच्यानंतर लिक्विड फॉर्म मधला जो ओझोन आहे, लिक्विड ओझोन इज डार्क ब्ल्यू. लिक्विड ओझोन हा काय असतो, तर डार्क ब्ल्यू असतो. आणि जो सॉलिड ओझोन आहे तो काय असणार आहे, तर सॉलिड ओझोन जो आहे तो व्हायलेट ब्लॅक आहे. काय आहे, व्हायलेट ब्लॅक आहे. त्याच्यानंतर ओझोनला स्पेसिफिक स्मेल आहे, किंवा आपण स्टार्टिंगला सांगितलं की ओझोन हा हायली रिॲक्टिव्ह आहे, एक्सप्लोजिव्ह आहे आणि त्याला पुंजंट ओडर सुद्धा आहे. ओके, सो ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर, पुंजंट स्मेल, बिकॉज ग्रीक वर्ड जो आहे ओझिन पासून ओझोन हा वर्ड डिराइव्ह झालेला आहे. सो ग्रीक वर्ड आहे ओझिन मीन्स स्मेल. ओझिन म्हणजे काय, तर स्मेल. सो हेन्स द नेम ओझोन. ओके, आणि म्हणून त्याला वर्ड कोणता आलेला आहे, ओझोन. सो ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर किंवा स्पेसिफिक स्मेल म्हणू पण शकता तुम्ही, पण उग्र वास असतो ओझोनला. सो ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर.
ओके, ओझोनला पुंजंट ओडर असतो. ऍट हाय कॉन्सन्ट्रेशन, जेव्हा ओझोनचं कॉन्सन्ट्रेशन हे जास्त असतं, ओके, ऍट हाय कॉन्सन्ट्रेशन अबाउट 100 पिकोमीटर, ओके, ज्यावेळेस ओझोनचं कॉन्सन्ट्रेशन हे 100 पिकोमीटर इतकं आहे, पीपीएम इतकं आहे, ओके, ऍट हायर कॉन्सन्ट्रेशन अबाउट 100 पिकोमीटर इट इज हार्मफुल फॉर every living thing, living organism. Okay, it is harmful. It causes nausea and headache. While at small concentration, पण जेव्हा त्याचं concentration small आहे, okay, while at small concentration it is harmless. Okay, thermodynamically ozone is less stable than oxygen. ओके, थर्मोडायनॅमिकली ओझोन कसा आहे, तर थर्मोडायनॅमिकली ओझोन इज लेस स्टेबल दॅन ऑक्सिजन. ऑक्सिजन पेक्षा तो कसा आहे, तर लेस स्टेबल आहे. ओके, त्याच्यानंतर ओझोन इज अ डायमॅग्नेटिक इन नेचर. ओझोन कसा आहे, तर डायमॅग्नेटिक इन नेचर आहे. देन सम केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन विल सी आफ्टर. फर्स्ट ऑफ ऑल आय विल राइट हियर फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन. ओके, गैसियस ओजोन, गैसियस ओजोन, जो गैसियस ओजोन आहे, गैसियस ओजोन इज ब्लू and liquid ओजोन, जो लिक्विड ओजोन आहे, लिक्विड ओजोन इज डार्क ब्लू, इज डार्क ब्लू. तो कसा आहे, डार्क ब्लू आहे. वाय सॉलिड ओजोन, सॉलिड ओझोन इज, जो सॉलिड ओझोन आहे, सॉलिड ओझोन इज व्हायलेट ब्लॅक, व्हायलेट ब्लॅक. सॉलिड ओझोन जो आहे तो कसा आहे, व्हायलेट ब्लॅक आहे. ओके, नेक्स्ट प्रॉपर्टी, नेक्स्ट फिजिकल प्रॉपर्टी. ओके, ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर, ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर, पुंजंट ओडर. त्याचा ओडर कसा असतो, पुंजंट ओडर, अँड इट इज हायली रिॲक्टिव्ह. इट इज हायली रिॲक्टिव्ह, हायली रिॲक्टिव्ह, एक्सप्लोजिव्ह, हायली रिॲक्टिव्ह, एक्सप्लोजिव्ह. इट इज हायली रिॲक्टिव्ह, एक्सप्लोजिव्ह. ओके, at high concentration, जेव्हा concentration जास्त आहे, at high concentration, at high concentration, जेव्हा concentration जास्त आहे, about 100 picometer, about 100 picometer, okay, it is harmful, it is harmful, it is harmful. Okay, at high concentration about 100 picometer it is harmful, causes nausea, causes nausea and headache, headache. While at small concentration, पण मात्र concentration जेव्हा कमी असेल, while at small concentration, while at small concentration, पण मात्र जेव्हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे, while at small concentration, जेव्हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी असणार आहे, it is less किंवा it is harmless. Okay, while at small concentration it is harmless, it is harmless. Okay, next physical property, ozone is thermodynamically less stable. Ozone is thermodynamically, ozone is thermodynamically, ozone is thermodynamically less stable than oxygen, less stable than oxygen. Okay, ozone is thermodynamically less stable than oxygen. Okay, next,
Ozone is diamagnetic in nature. Ozone is diamagnetic in nature. Okay, ozone is diamagnetic. Ozone is diamagnetic in nature. Okay, ozone is diamagnetic in nature. Next physical property किंवा आपण केमिकल प्रॉपर्टी पण म्हणू शकतो त्याला. केमिकल प्रॉपर्टीज आहेत ऍक्च्युअली की ओझोन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ओझोन काय आहे केमिकल प्रॉपर्टी मध्ये आपण केमिकल प्रॉपर्टी. ओके, ओझोन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ओझोन काय आहे तर ओझोन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ओझोन काय आहे तर इट इज पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. ओके, इट इझिली डिकम्पोज टू लिबरेट नेसेंट ऑक्सिजन. ओके, इट easily decomposes. It easily decomposes. Liberate nascent oxygen. Liberate nascent oxygen. Okay. ओझोन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. हा पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट आहे. इट इझिली डिकम्पोज टू लिबरेट नेसेंट ऑक्सिजन. इझिली डिकम्पोजेस टू लिबरेट नेसेंट ऑक्सिजन. ओके, O3 it gives O2 plus oxygen. O3 it gives O2 plus oxygen. Okay, it oxidizes lead sulfide. It oxidizes lead sulfides to lead sulfate. Okay, right. It oxidizes lead sulfides to lead sulfate. म्हणजे तो ऑक्सिडेशनचं काम करतोय. ओके, इट ऑक्सिडायझेस lead sulfides to lead sulfate. ओके, lead sulfide PbS plus 4O3. Okay, it gives PbSO4 lead sulfate, PbSO4 plus 4O2 lead sulfide to lead sulfate. For example, lead sulfide to lead sulfate. Okay, next chemical property. Ozone is also behave as a reducing agent. Ozone आणखी काय म्हणून behave करतो तर ozone is also behave as a reducing agent. Ozone is also behave as a reducing agent. Ozone also behave as a reducing agent. Behave as a reducing agent when treated with only की जो फक्त कुणाबरोबर रिएक्ट होणार आहे बेरियम ऑक्साइड आणि हायड्रोजन पेरॉक्साइड. बेरियम ऑक्साइड BaO2 barium oxide and hydrogen peroxide.
H2O2. H2O2. Okay. Ozone also behave as a reducing agent when treated with only barium oxide and hydrogen peroxide. Okay, so barium oxide BaO2 plus O3 ozone, it gives barium oxide BaO plus twice O2 plus twice O2. ऑक्सिजन किती आहे 3 आणि 2 5. ओके 2 2 ज 4 and plus 1 5. बेरियम ऑक्साइड प्लस ओझोन, it undergoes oxidation. इथं काय होतंय ऑक्सिडेशन होतंय and it gives barium oxide. ओके it gives barium oxide plus twice of O2. म्हणजे थोडक्यात इथं या ओझोनचं काय झालेलं आहे रिडक्शन झालेलं आहे. ओके ओझोनचं काय झालेलं आहे रिडक्शन झालेलं आहे. सो ओझोन also behave as a reducing agent when treated with only barium oxide and hydrogen peroxide. So H2O2 plus O3, H2O2 plus O3, it gives H2O water plus twice of O2, water plus twice of O2. Okay, H2O2 plus O3, it gives H2O plus twice of O2. Is it clear? तर आज आपण ओझोन, ओके ओझोनच्या कॅरेक्टरिस्टिक्स, ओझोन म्हणजे काय आहे, ओझोनचं फंक्शन काय आहे ते बघितलं. त्याच्यानंतर लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन, लॅब मध्ये आपण ओझोन कसा प्रिपेअर करतो, की लॅब मध्ये फक्त 10% ओझोन आपण म्हणजे प्रिपेअर करू शकतो. ओके लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन. मग लॅबोरेटरी प्रिपरेशन कसं केलं आपण, जे स्ट्रीम आहे ऑक्सिजनची स्ट्रीम, स्लो स्ट्रीम ऑफ ऑक्सिजन. ओके स्लो स्ट्रीम ऑफ ऑक्सिजन इज पास थ्रू इलेक्ट्रिक डिस्चार्ज, सायलेंट इलेक्ट्रिक डिस्चार्ज. ओके त्यामुळे काय होते तर ऑक्सिजन गेट्स कन्वर्टेड इनटू O3. ऑक्सिजन गेट्स कन्वर्टेड किंवा कन्वर्जन ऑफ ऑक्सिजन टू ओझोन. इट ओनली 10%. किती पर्सेंट होणार आहे 10% ऑक्सिजनचं कन्वर्जन O3 मध्ये होत असतं, ओझोन मध्ये होत असतं. ओके आणि तो जो प्रोडक्ट तयार होईल द प्रोडक्ट इज कॉल्ड ओझोनाइज्ड प्रोडक्ट. जो प्रोडक्ट फॉर्म होणार आहे त्याला आपण काय म्हणतो ओझोनाइज्ड प्रोडक्ट. ओके म्हणजे लॅबोरेटरी प्रिपरेशन ऑफ ओझोन झालं. त्याच्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ओझोन. ओके फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये काय बघितलं आपण की ओझोन जो आहे गॅसियस ओझोन आहे तो ब्लू आहे, त्याच्यानंतर लिक्विड ओझोन जो आहे तो डार्क ब्लू आहे आणि सॉलिड ओझोन जो आहे तो सॉलिड ओझोन कसा आहे तर व्हायोलेट ब्लॅक आहे. ओके त्याच्यानंतर ओझोन हॅव्हिंग पुंजंट ओडर, बिकॉज ओझिन हा जो ग्रीक वर्ड आहे, ओझिन मीन्स स्मेल, ओझिन म्हणजे काय स्मेल, आणि ओझिन या ग्रीक वर्ड पासून ओझोन हा वर्ड आलेला आहे. सो ओझोन नेम्स, ओझोन म्हणजे काय स्पेसिफिक स्मेल, पुंजंट ओडर. ओके त्याच्यानंतर आपण काय म्हटलं की ऍट हायर कॉन्सन्ट्रेशन अबाउट 100 पिकोमीटर, 100 पिकोमीटर असेल तर इट इज हार्मफुल फॉर एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ओके सो इट कॉजेस नॉझिया अँड हेडॅक. while at small concentration it is harmless. जेव्हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी असेल 100 पिकोमीटर पेक्षा कमी असेल त्यावेळेस तो कसा असणार आहे हार्मलेस असणार आहे. सो ओझोन इज थर्मोडायनॅमिकली लेस स्टेबल दॅन ऑक्सिजन. ऑक्सिजन पेक्षा तो लेस स्टेबल आहे आणि इट इज डायमॅग्नेटिक इन नेचर. ऑलरेडी आपण 16 ग्रुपच्या ज्या काही फिजिकल प्रॉपर्टीज पाहत होतो किंवा अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन पाहिलं होतं, त्याच्यामध्ये आपण हे बघितलंय की ऑक्सिजन हा कसा आहे डायमॅग्नेटिक इन नेचर. ओके देन केमिकल प्रॉपर्टीज आहेत तर ऑक्सिजन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग, सॉरी O3 ओझोन इज ए पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट. तो कसा आहे पॉवरफुल ऑक्सिडायझिंग एजंट आहे. इट इझिली डिकम्पोजेस टू लिबरेट नेसेंट ऑक्सिजन. ओके आताच आपण पाहिलं लेड ऑक्साइड, सॉरी लेड सल्फाइड्सचं कन्वर्जन लेड सल्फेट मध्ये होत आहे. ओके म्हणजे ओझोन काय करतो तर ऑक्सिडेशनचं काम करतो. ओझोन काय करतोय तर ओझोन ऑक्सिडायझेस लेड सल्फाइड्स टू लेड सल्फेट. ओके आफ्टर दॅट ओझोन ऑल्सो बिहेव ऍज अ रिड्युसिंग एजंट. ओझोन आणखी काय म्हणून बिहेव करतोय तर ओझोन ऑल्सो बिहेव ऍज अ रिड्युसिंग एजंट when treated with only barium oxide or hydrogen peroxide. So barium oxide plus O3, it gives barium oxide plus twice of O2, H2O2 plus O3, H2O वॉटर फॉर्म होते प्लस ट्वाइस ऑफ O2. ओके सो या सगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज
ओझोनचं प्रिपरेशन आणि ओझोनला आपण काय की बाय ओझोन इज कॉल्ड ओझोन अम्ब्रेला किंवा स्ट्रॅटोस्फेरिक पूल असं म्हटल्यानंतर आपल्याला त्याचा आन्सर सांगता आलं पाहिजे की ओझोन हा काय आहे तर ओझोन इज ए ॲलोट्रॉपिक फॉर्म ऑफ ऑक्सिजन. इट इज हायली रिॲक्टिव्ह, एक्सप्लोजिव्ह अँड हॅव्हिंग पुंजंट ओडर. ओझोन एक्झिस्ट इन स्ट्रॅटोस्फिअर. ओझोन हा स्ट्रॅटोस्फिअर मध्ये एक्झिस्ट होतो आणि ऑक्सिजन इन द अप्पर ॲटमॉस्फिअर ॲब्झॉर्ब एनर्जी in the form of radioactive in the form of radiations, ultraviolet radiations किंवा ultraviolet light, and changes to oxygen, changes to atomic oxygen, and then atomic oxygen combines with monoatomic oxygen to form ozone. ओके, तर हा ओझोन जो आहे स्ट्रॅटोस्फिअर मध्ये एक्झिस्ट होतो, त्याला आपण स्ट्रॅटोस्फेरिक पूल किंवा प्रोटेक्टिव्ह अम्ब्रेला असं म्हणतो. प्रोटेक्टिव्ह अम्ब्रेला काय करते तर प्रोटेक्टिव्ह अम्ब्रेला फिल्टर आउट अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन कमिंग फ्रॉम द सन. ओके, अँड इट हेल्प्स टू सस्टेन द लाईफ. ओके, जे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन्स आहेत, ओके, युव्ही रेज आहेत सन पासून येणारे, त्यांना काय करायचं फिल्टर करायचं काम कोण करते तर ओझोन अम्ब्रेला करत आहे. ओके, इट हेल्प्स टू सस्टेन द लाईफ. सो ओझोन लेअर जो आहे तो प्रोटेक्ट करतोय अर्थ स्पिअरला. ओके, किंवा अर्थला आपण म्हणूया, अर्थ वरती जे काय बायोस्पियर आहे त्या बायोस्पियरला प्रोटेक्ट करायचं काम हा ओझोन करतोय. सो ओझोन प्रोटेक्ट द अर्थ सरफेस फ्रॉम द अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन, देअरफॉर इज कॉल्ड ओझोन अम्ब्रेला. त्याला म्हणून आपण प्रोटेक्टिव्ह ओझोन अम्ब्रेला असं म्हणतोय. ओके, सो टुडे वी हॅव टू स्टॉप हिअर. थँक्यू.